हरे कृष्ण माताजी। हरे कृष्ण माताजी। हरे कृष्ण। ओम अज्ञानन्तिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। नमः ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोऽस्तुते। तप्तकाञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त हरे कृष्ण कृष्णा कृष्णा हरे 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 रामा हरे रामा राम रामा हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 रामा राम राम। हरे कृष्ण सगळ्यांना पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे आजच्या या अध्ययन वर्गामध्ये. तर आपण 7वा श्लोक सुरू करणार आहोत. श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत, श्री गौरनिताई यांना साष्टांग दंडवत, श्री जयपताका स्वामी गुरु महाराज यांच्या चरणी साष्टांग दंडवत, श्री श्रीला प्रभुपाद यांच्या चरणी साष्टांग दंडवत, श्री गुरु महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत, श्री नामनिष्ठ प्रभूजींच्या चरणी साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करून आपण आपल्या अध्ययन वर्गाला सुरुवात करूया. चा भक्ती योगाचा सुंदर टप्पा आहे हा. तर आपण या भक्ती योगाच्या टप्प्यावरती आज शिरत आहोत. पहिले 6 अध्याय आपण पूर्ण केलेले आहेत, जे कर्मयोगातून कर्मातून भक्ती कशी साधायची हे भगवंतांनी सांगितलेलं आहे. आणि प्रत्यक्ष 6व्या अध्यायामध्ये जेव्हा आपण शेवटी शेवटी भगवंतांनी सांगितलं की अष्टांग योग आहे, कर्मयोग आहे, ज्ञान योग आहे, हे सगळे आहेत की अष्टांग योग ज्ञान योगातून आपण निश्चितच भगवंतांना प्राप्त करून घेऊ शकतो. पण भक्ती योगाचा जो मार्ग आहे, भक्ती योगाचा जो सुलभ आणि असा खूप छान मार्ग आहे, तर तो नक्कीच सगळ्यापेक्षा फास्ट आहे आणि तो भगवंतांशी लगेच जोडला जातो. तर असा हा भक्ती योगाचा मार्गामध्ये शिरताना मग आपण या 7व्या अध्यायाला सुरुवात करणार आहोत. त्या 7व्या अध्यायाचं ज्ञान आहे ज्ञान विज्ञान योग, भगवत ज्ञान. की ज्ञान तर सुरू झालेलं आहे 2ऱ्या अध्यायापासून, पण भगवंत यामध्ये कुठेतरी भगवंतांच्या ऐश्वर्याचंही ज्ञान देत आहेत आणि अनेक इतर गोष्टींचं ज्ञान जे भक्तीबद्दल, म्हणजे प्रत्यक्ष भगवंतांची भक्ती, मग ही काय आहे भक्ती आणि कशा प्रकारे, तर ते 7व्या अध्यायापासून आपण त्याची हळूहळू ओळख करून घ्यायला घेतो. आणि मग 8व्या अध्यायामध्ये 9व्या अध्यायामध्ये प्रत्यक्ष भक्तीबद्दल भगवंतांनी, जे भगवंत म्हणतायत की अर्जुनाला तू माझा कधीही मत्सर करत नाहीस आणि म्हणूनच हे असं राजगुह्य की सगळ्या ज्ञानांचा राजा असलेलं असं हे ज्ञान मी तुला देतो आहे. आणि त्यानंतर मग विश्वरूप दर्शन आहे आणि प्रत्यक्ष भक्तीचा योग, जो भक्ती योग आपल्याला 12वा अध्याय बघायचा आहे. तर आपण सुरुवात करूया 7व्या अध्यायाला. ज्ञान विज्ञान योग भगवत ज्ञान. श्री भगवान वाच मय्यासक्त मनः पार्थ योगं युञ्जं मदाश्रयः असंशयं समग्रं मां यथा ज्ञास्यसि तच्छृणु. वाचू का? वाचा माताजी, चालेल. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्री भगवान म्हणाले, हे पार्थ, माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होऊन योगाभ्यासाद्वारे माझ्यावर मन आसक्त करून तू मला पूर्णपणे निस्संदेह कसा जाणू शकशील ते आता ऐक. तात्पर्य: भगवद्गीतेच्या या 7व्या अध्यायात कृष्ण भावनेच्या स्वरूपाचे पूर्णपणे वर्णन करण्यात आले आहे. श्रीकृष्ण हे समग्र ऐश्वर्याने परिपूर्ण आहेत आणि ते आपले ऐश्वर कसे प्रकट करतात ते या ठिकाणी सांगितले आहे. तसेच या अध्यायात श्रीकृष्णांवर आसक्त होणाऱ्या 4 प्रकारच्या भाग्यशाली व्यक्तींचे आणि श्रीकृष्णांचा कधीच स्वीकार न करणाऱ्या 4 प्रकारच्या दुर्भागी व्यक्तींचेही वर्णन आहे. भगवद्गीतेच्या प्रथम 6 अध्यायात जीवाचे वर्णन, विविध प्रकारच्या योग पद्धतीद्वारे स्वतःला आत्मसाक्षात्काराप्रत उन्नत करण्या इतपत समर्थ असणारा अप्राकृत चेतन आत्मा असे करण्यात आले आहे.
6व्या अध्यायाच्या शेवटी स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की श्रीकृष्णांवरील मनाची स्थिर एकाग्रता, किंवा दुसऱ्या शब्दात सांगायचे तर कृष्ण भावना म्हणजे सर्व प्रकारच्या योगाची परिपूर्णता होय. मनुष्याने जर आपले मन श्रीकृष्णांवर केंद्रित केले तरच तो परमसत्याला पूर्णपणे जाणू शकतो. निर्विशेष ब्रह्मयोगी किंवा अंतर्यामी परमात्म्याची अनुभूती म्हणजे परमसत्याचे परिपूर्ण ज्ञान नव्हे, कारण ही अनुभूती केवळ आंशिक असते. पूर्ण आणि यथारूप ज्ञान होणे म्हणजे श्रीकृष्णांचे ज्ञान होणे होय. आणि कृष्ण भावना भावित व्यक्तीला सर्व गोष्टींचा उलगडा होतो. पूर्णपणे कृष्ण भावना भावित मनुष्य जाणतो की श्रीकृष्ण म्हणजेच संशयातीत अशा ज्ञानाची परमावधी आहे. विविध प्रकारचे योग म्हणजे श्रीकृष्ण भावनेच्या पथावरील पायऱ्या आहेत. जो प्रत्यक्षपणे कृष्ण भावनेचा स्वीकार करतो त्याला आपोआपच ब्रह्मज्योतीचे आणि परमात्म्याचे पूर्ण ज्ञान होते. कृष्ण भावनेच्या योगाभ्यासाद्वारे मनुष्याला परमसत्य, जीव, भौतिक प्रकृती आणि साधन सामग्री सहित त्यांचे प्राकट्य या सर्व गोष्टींचे पूर्णपणे ज्ञान होते. म्हणून मनुष्याने 6व्या अध्यायाच्या शेवटच्या श्लोकामध्ये सांगितल्याप्रमाणे योगाभ्यास केला पाहिजे. शास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णांच्या ठायी मनाची एकाग्रता न नवविधा भक्तीद्वारे शक्य होते. या नवविधा भक्तीमध्ये श्रवणम सर्वप्रथम आणि महत्वपूर्ण आहे. म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतात की शृणु. तश्चुस्नु म्हणजे माझ्याकडून ऐक. कृष्णांपेक्षा अधिक श्रेष्ठ प्रमाणित व्यक्ती कोणीच असू शकत नाही, आणि म्हणून त्यांच्याकडून श्रवण केल्यामुळे मनाला पूर्णपणे कृष्ण भावना भावित होण्याची सुसंधी प्राप्त होते. यास्तव मनुष्याने शैक्षणिक ज्ञानाने गर्विष्ठ आणि घमेंडखोर झालेल्या अभक्तांकडून श्रवण न करता प्रत्यक्ष श्रीकृष्णांकडून किंवा त्यांच्या विशुद्ध भक्ताकडून ज्ञान प्राप्त केले पाहिजे. श्रीमद भागवतातील प्रथम स्कंधातील 2ऱ्या अध्यायामध्ये परमसत्य भगवान श्रीकृष्णांना जाणण्याच्या या विविध विधीचे वर्णन पुढील प्रमाणे करण्यात आले आहे. माताजी वाचाल का? हो हो हो. ऍक्च्युली हे सगळे भागवतामधले श्लोक आहेत. शृण्वतां स्वकतः कृष्णः पुण्यश्रवण कीर्तनः हृद्यंस्थस्थो लभ्रात्र भद्राणि विधुनोति सुरुस्तताम् नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवत्युत्तमश्लोके भक्तिर्भवति नैष्ठिकी तदा रजस्तमो भावः कामलोभादयश्च ये चेत एतैर्नाविद्धं स्थितं सत्त्वे प्रसीदति एवं प्रसन्नमनसो भगवद्भक्तियोगतः भगवत्तत्त्वविज्ञानं मुक्तसङ्गस्य जायते भिद्यते हृदयग्रन्थिश्च छिन्दन्ते सॉरी भिद्यते हृदयं छिद्यन्ते सर्वसंशयाः क्षीयन्ते चास्य कर्माणि दृष्ट एवात्मनीश्वरे. भागवतातील श्लोक आहेत सुरुवातीचे काही. पहिला तर तो म्हटला जातो नष्टप्रायेषु भद्रेषु, पण आपण त्याचा अर्थ पण जाणून घेऊया. ज्याचं श्रवणम या संदर्भामध्ये जे संदर्भ दिलेला आहे, आय मीन जो रेफरन्स दिलेला आहे. माताजी वाचाल त्याचा अर्थ? वाचू का? हा. हो. वेदांमधून कृष्ण कथा श्रवण करणे किंवा भगवद्गीतेद्वारे प्रत्यक्ष श्रीकृष्णाकडून श्रवण करणे म्हणजेच पुण्यकर्म आहे. आणि जो कृष्ण कथा श्रवण करतो त्याला प्रत्येकाच्या हृदयात स्थित असणारे भगवान श्रीकृष्ण सख्यत्वाने वागवितात, आणि तो निरंतर त्यांचे श्रवण करण्यात तल्लीन झाला आहे त्या भक्ताला ते शुद्ध करतात. या प्रकारे
भक्ताच्या ठिकाणी सुप्त असणारे दिव्य ज्ञान साहजिकच विकसित होते. भक्त श्रीमद भागवतातून किंवा भगवत भक्ताकडून श्रीकृष्ण कथेचे जितके अधिक श्रवण करतो, तितकी त्याची भगवत भक्तीवरील निष्ठा दृढ होते. भगवत भक्तीच्या विकासामुळे मनुष्य रज आणि तमोगुणापासून मुक्त होतो आणि यामुळेच काम आणि लोभ इत्यादींचा क्षय होतो. जेव्हा या विकृती नष्ट होतात, तेव्हा भक्त आपल्या विशुद्ध सत्वावस्थेमध्ये स्थित होतो. भक्तीमुळे तो प्रसन्न होतो आणि भगवत तत्व विज्ञानाचे त्याला पूर्णपणे ज्ञान होते. याप्रमाणे भक्ती योगामुळे बौद्धिक आसक्तीरूपी कठीण गाठ भेदली जाते आणि मनुष्य असंशयम समग्रम अर्थात परमसत्य पुरुषोत्तम भगवंतांना जाणण्याच्या स्तराप्रत उन्नत होतो. म्हणून श्रीकृष्ण किंवा त्यांच्या भक्ताकडून केवळ श्रवण केल्याने मनुष्य भगवत तत्व, कृष्ण तत्व जाणू शकतो. हरे कृष्ण माताजी. सुंदर असं तात्पर्य आपल्याला भगवंतांनी इथे सांगितलंय की मय्यावेश्य मनोपार्थ ही आपण कशा प्रकारे ऐकण्याचं मग तत्श्रुण मय्यासक्त मनपार्थ योगम युंज मदाश्रय असंशयम समग्रम यथा न्यासशी तत्शृणू या तत्शृणू शब्दावर तत्शृणू तू आता ऐक शृणू म्हणजे श्रवण आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की यापासून की तू पूर्णपणे जेव्हा माझ्यावरती मन मग ज्या भक्ती योगाद्वारे आपण ज्या अष्टांग योगाला बघितलंय ध्यान योग जो बघितलाय योगाभ्यासाचा अभ्यास मन हे चंचल आहे चंचलही मन कृष्ण भगवंतांना अर्जुन सांगतोय पण भगवंतांनी सांगितलं की वाऱ्याला पकडू शकत नशील तर या मनाला पकडणं हे अशक्य नाहीये कठीण नक्कीच आहे पण योग्य अभ्यासाद्वारे आणि प्रयत्नांद्वारे हे निश्चितच शक्य आहे आणि म्हणून हा असा अभ्यास करून योगाभ्यासाद्वारे तू तुझं मन मग पुढेही भगवंत सांगतायत स्वतः भगवंत 10व्या अध्यायातल्या चतुश्लोकी गीतेत सांगतात अहम सर्वस्य प्रभो भगवंतांनी स्वतःच्या तोंडाने सांगितलेले 9व्याही अध्यायात म्हटले भगवंत मन्मना भव मद्भक्तो मद्याजिम्मा नमस्कुरु की मन आणि बुद्धी तुझी एकाग्र करायची आहे की भक्तीच्याही मार्गावरती जाताना भगवंतांनी ते सांगितलं की मन आणि बुद्धी मग जो आपण जी प्रत्यक्ष भक्ती भगवंतांची बघतो की ज्या भक्तीमध्ये भगवंत मग साधना भक्ती आहेत रागानुगा भक्ती पण प्रत्यक्ष जी शुद्ध भक्ती भगवंतांवरती असते आणि अगदी निरागस आणि निष्पाप असं ते मन असतं अशी ही मन आणि बुद्धी भगवंतांवर एकत्रित करून तू भगवंत म्हणतायत की निस्संदेह तू कसा जाणू शकशील की कशा प्रकारे भक्ती योगातून मग या योगाभ्यासाद्वारे तू निश्चितच तुझं मन आणि बुद्धी माझ्यावर केंद्रित करशील कारण तू ज्या प्रकारे की जेव्हा ती समाधीस्थ अवस्था गाठली जाईल तेव्हा तू भगवंतांशी जोडला जाशील आणि निश्चितच त्याप्रमाणे तू कशा प्रकारे आणि काय तुला म्हणजे तुझं मन आसक्त करून तू पूर्णपणे निस्संदेह मला कसा जाणू शकशील हे भगवंत नक्कीच सांगता आहेत माझ्या भावनेने परिपूर्णपणे युक्त हो आणि म्हणूनच मन आसक्त करून तू मला पूर्णपणे की भगवंतांना जाणणं मग हे निश्चितच त्या भक्तीच्या मार्गावर शक्य आहे आणि ज्या अष्टांग योगाचा मार्ग सांगितलाय पण पुढे जाऊन भक्तीच्या मार्गावरती भगवंत जसे शिरतायत तसं भगवंत सांगतायत की हा श्रवणम आणि म्हणूनच या श्रवणमला इथे पहिल्या श्लोकामध्ये भगवंतांनी की तत् शृणू की तू ऐक मी जे सांगतोय ते ऐकलंस तर निश्चितच तुझं मन बुद्धी तू माझ्यावर एकरूप करून निश्चितच तू मला जाणू शकशील आणि म्हणूनच भगवंतांनी सांगितलेलं आहे की श्रवणम बद्दल पूर्णपणे या श्लोकावर आपण ऐकतो आहोत की श्रीकृष्णांवरील मनाची स्थिर एकाग्रता आणि कृष्ण भावना म्हणजे सर्व प्रकारच्या योगाची परिपूर्णता मनुष्याने जर आपले मन श्रीकृष्णांवर केंद्रित केले तरच तो परम सत्याला पूर्णपणे जाणू शकतो निर्विशेष ब्रह्मयोगी किंवा अंतर्यामी परमात्म्याची अनुभूती म्हणजे परमसत्याचे परिपूर्ण ज्ञान नव्हे कारण ही अनुभूती केवळ अंशिक असते कसं आहे की निर्विशेषवाद आपण जो भगवंतांपासून निघालेला जो प्रकाश आहे त्याला ब्रह्म म्हटलंय आणि ज्या ब्रह्मज्योतीवर केंद्रित केलं जातं लक्ष किंवा अंतर्यामी परमात्मा ब्रह्म आणि परमात्मा या दोन स्तरांपर्यंत जाणं हे पूर्ण परिपूर्ण ज्ञान नाही जेव्हा त्या भगवान या भगवंतांच्या परिपूर्ण भगवंतांच्या त्या मनुष्य रूपी आणि ज्या श्यामसुंदर रूपाशी जेव्हा आपण निश्चित जोडले जातो भगवंतांशी जोडले जातो तेव्हा निश्चितच ती परिपूर्ण अशी स्थिती आहे आणि म्हणूनच भगवंत इथे सांगतात की कृष्ण भावना भावित व्यक्तीला या सगळ्या गोष्टींचा उलगडा होतो
कारण तो मनुष्य जाणतो की श्रीकृष्ण म्हणजे संशयातीत अशा ज्ञानाची परमावधी आहे. विविध प्रकारचे योग म्हणजे कृष्ण भावनेच्या पथावरील पायऱ्या आहेत. मग आपण जे म्हटलं आधी की जो ज्या प्रकारे आपण सुरुवात केलेली आहे, ज्या ज्ञानाला सुरुवात केलेली आहे, व ज्ञान योग आहे, ज्या कर्मयोगाला आपण सांगितलं कर्मातून भक्ती जाणी, तो खूप आधीचा टप्पा आहे. कारण कर्मयोग म्हणजे कुठेतरी फक्त सकाम कर्म नाही, तर निष्काम पद्धतीने करणारं कर्म तुम्हाला भगवंतांशी जोडतं. म्हणून ह्या पायऱ्या पायऱ्यांवरून तुम्ही जाणू शकता. आणि जो प्रत्यक्ष कृष्ण भावनेचा स्वीकार करतो त्याला मात्र आपोआपच ब्रह्मज्योतीचे परमात्म्याचे पूर्ण ज्ञान होते. आणि मग योगाभ्यासाद्वारे मनुष्याला परमसत्य जीव, भौतिक प्रकृती, साधन सामुग्री सहित त्याचे प्राकट्य या सर्व गोष्टींचे परिपूर्ण ज्ञान होतं. म्हणून भगवंतांनी सांगितलंय गेल्या या अध्यायामध्ये की कृष्ण भावना भावित व्यक्ती म्हणजे परिपूर्ण योगी आहे. कारण त्याला या गोष्टींचं ज्ञान असतं जो भगवंतांना पूर्णपणे जाणू शकतो. परम ध्यान, परम ज्ञान, परम कारण, कारणांचे कारण, परम कारण, उच्च कारण असं भगवंत आहे. आणि हे जेव्हा जो जाणू शकतो ती परिपूर्ण योगाने परिपूर्ण अशी व्यक्ती आहे, जिला वेगळं असा काही अभ्यास करायला लागत नाही. आणि म्हणून मग या सगळ्या पायऱ्यांमधून त्याला जावं लागत नाही. डायरेक्ट तो लिफ्टचा मार्ग आहे जो भक्तीचा मार्ग आहे. आणि म्हणूनच मग भगवंत यासाठी म्हणतायत तत् शृणु, की नवविधा भक्तीमध्ये श्रवण. मग जसं आपण बघतो की नवविधा भक्तीच्या या 9 प्रकार जे आहेत, श्रवणम, कीर्तनम, स्मरणम, अर्चनम, वंदनम, पादसेवनम, साख्यम, दास्यम, आत्मनिवेदन. आणि म्हणून त्याच्यामध्ये कीर्तनम आधी नाहीये तर श्रवणम आधी. आपण म्हणतो ना एक उत्तम श्रोता गरजेचा आहे. यू हॅव टू बी अ गुड लिसनर. त्याच्यामुळे भगवंत अर्जुनाला तेच सांगते की तत् शृणू, तू माझ्याकडून पूर्ण ऐक हे. आणि म्हणूनच ऐकल्याशिवाय तुम्हाला त्याचं ज्ञान पूर्ण होणार नाही. आणि ते ऐकणं ही कोणाकडून ऐकलं पाहिजे, तर कोणा अभक्ताकडून नाही ऐकलं पाहिजे, तर प्रत्यक्ष श्रीकृष्णांकडून किंवा त्याच्या विशुद्ध भक्तांकडून तुम्हाला हे ज्ञान प्राप्त झालं पाहिजे. म्हणूनच त्यासाठी उत्तम आध्यात्मिक गुरुची जी आपण गरज भासते ती निश्चितच, कारण त्या गुरूंना तो दृष्टांत झालेला असतो आणि त्यांनी त्याप्रमाणे ती गोष्ट आपल्यापर्यंत निश्चितच पोहोचवण्याची ती हमी देतात आणि त्याप्रमाणे ते आपल्यापर्यंत ती गोष्ट पोहोचवू शकतात. कारण ते 360 अंशातून ती गोष्ट बघतात. आणि जसं अर्जुनाने भगवंतांना आपला गुरु मानलेला आहे, कारण गुरु निश्चितच मग भगवंत या ना त्या प्रकारे निश्चितच अर्जुनाचा जो दृष्टिकोन आहे आणि त्याच्याकडे त्याचं एखाद्या गोष्टीकडे बघण्याचं जे जो दृष्टिकोन आहे किंवा ज्या प्रकारे तो एखाद्या गोष्टीला बघतोय ते असं न बघता तू असा त्याचा विचार कर आणि हे योग्य आहे, हे सांगणारी व्यक्ती ही फक्त उत्तम आध्यात्मिक गुरु आणि ही गुरुकडूनच आपण ऐकू शकतो. आणि म्हणून भगवंतांनी इथे भागवतामधलं सुद्धा श्रवण या गोष्टीवरती जास्त भर दिला आहे. आणि म्हणून श्रीकृष्ण किंवा त्यांच्या भक्तांकडून केवळ श्रवण केल्याने सुद्धा मनुष्य भगवत तत्व म्हणजेच कृष्ण तत्व पूर्णपणे जाणू शकतो. म्हणून प्रभुपाद म्हणतात हो की तुम्ही खूप मोठ्या काही अशा पुस्तकं वाचायला जाऊ नका की सगळी अनेक आध्यात्मिक पुस्तकं आणि त्याचं ज्ञान. फक्त भगवद्गीता, भागवत याच्यावर जरी फोकस केला, भगवंतांना जाणायचा प्रयत्न केला, निश्चितच ते तत्व म्हणून भगवंता सांगतायत की तत्वतः आपण 4थ्या अध्यायात ते बघितलं की तत्वतः जन्म आणि भगवंतांचं जन्म आणि कर्म, भगवंताने जो तत्व पूर्ण जाणतो आहे तो निश्चितच भगवंतांना पूर्णपणे जाणू शकते की भगवंत हे अजन्म आहेत आणि भगवंतांनी जे काही कर्म केलेलं आहे पण ते कुठल्याही गोष्टीशी जोडले जात नाही. आणि म्हणून आपण ज्या 4थ्या अध्यायामध्ये भगवंतांना जाणलंय की ज्या प्रकारे बहुनाम जन्म नामंते ज्ञानवान्मान प्रपद्यते, की 4थ्या अध्यायातला तो श्लोक मला निश्चित आवडेल तुम्हाला सांगायला. तो खूप छान म्हणजे तत्वतः भगवंतांना जाणणं, जो भगवंतांना जाणतो तो निश्चितच त्या पूर्ण ज्ञानाला जाणू शकतो. जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेत्ति तत्वतः त्यक्त्वा देहम पुनर्जन्म नैति मामेति सो अर्जुन.
जो माझ्या जन्माचं आणि कर्माचं दिव्य स्वरूप जाणतो, तो देहत्याग केल्यानंतर या भौतिक जगतात पुन्हा जन्म घेत नाही. तर हे अर्जुना, तो माझ्या शाश्वत धामाची प्राप्ती करतो. तत्वतः जो भगवंतांना जाणतो आहे, निश्चितच तो भगवत धामाची प्राप्ती करू शकतो, जो कृष्ण तत्व जाणतो आहे. आणि म्हणूनच मी श्रवण केल्याने सुद्धा हे कृष्ण तत्व निश्चितच जाणून घेऊ शकतो. ज्ञानं तेहं सविज्ञानम् इदं वक्ष्याम्य शेषतः यज्ञात्वा नेह भूयोऽन्य ज्ञातव्यं वशिष्यते. येस माताजी. हरे कृष्णा. कोणाला वाचायचंय? मीनल हा, माताजी, सायली माताजी. मी वाचू माताजी. नक्की नक्की. हरे कृष्ण. हरे कृष्ण. प्रत्यक्ष ज्ञान आणि दिव्य ज्ञान हे दोन्ही प्रकारचे ज्ञान मी तुला पूर्णपणे सांगतो. हे जाणल्यावर तुला आणखी काही जाणवायचे शिल्लक राहणार नाही. तात्पर्य: पूर्ण ज्ञानामध्ये प्राकृत जगताचे ज्ञान, त्यामधील आधारभूत चेतन सत्व आणि दोहोंमधले उगमाचे ज्ञान याचा समावेश होतो. हेच दिव्य ज्ञान आहे. भगवंतांना अर्जुनाला उपयुक्त ज्ञान सांगायचे आहे, कारण अर्जुन हा श्रीकृष्णांचा अंतरंग भक्त आणि सखा होता. 4थ्या अध्यायाच्या प्रारंभी भगवंतांनी हेच सांगितले होते आणि आता पुन्हा या म्हणण्याला त्यांनी पुष्टी दिली आहे. प्रत्यक्ष भगवंतांपासून चालत आलेले गुरु शिष्य परंपरेद्वारे केवळ भगवत भक्तांच्या परिपूर्ण ज्ञानाची प्राप्ती होऊ शकते. म्हणून सर्व कारणांचे कारण आणि सर्व प्रकारच्या योगाभ्यासाच्या ध्यानाचा एकमेव विषय असणारे भगवंत हेच सर्व ज्ञानाचे उगमस्थान आहेत. हे जाणण्या इतपत मनुष्याने बुद्धिमान असले पाहिजे. जेव्हा सर्व कारणांचा कारण ज्ञात होते, तेव्हा जाणण्यायोग्य सर्व गोष्टी ज्ञात होतात आणि काहीच अज्ञेय राहत नाही. वेद सांगतात, तस्मिन् भवतो विज्ञाते सर्वमिदं विज्ञातं भवति. हरे कृष्ण. उपनिषद 1:3. हरे कृष्ण. आणि म्हणून प्रत्यक्ष ज्ञान आणि दिव्य ज्ञान या दोन्ही प्रकारचं ज्ञान मी तुला पूर्णपणे सांगतो, की जे प्रॅक्टिकल नॉलेज आहे. भगवंत सांगताय की कशा प्रकारे या प्रकृती म्हणजे पूर्ण ज्ञानामध्ये प्राकृत ही जी भौतिक प्रकृती आहे त्याचं आधारभूत चेतन तत्व, जे भगवंतांनी दुसऱ्या अध्यायापासून सुरुवात केली. तू शरीर नाही, तू आत्मा आहेस आणि हा आत्मा परमात्म्याचा अंश आहे. आणि त्याचप्रमाणे ही जी भौतिक प्रकृती, ज्या 6व्या अध्यायामध्ये आपण बघितलं की बीज देणारे पिता हे भगवंत आहे. त्यांनी या भौतिक प्रकृती माता आहे आणि म्हणून तिला गर्भस्थ केलेलं आहे या प्रकृतीला. आणि त्या प्रकृतीला गर्भस्थ करून मग आपण या जो जीव आहे तो जीव जन्माला आलेला आहे. आणि म्हणूनच हे जे जीव तत्व आहे की निश्चितच या आधारभूत चेतन तत्व, ही चेतना कशाची? त्याची चेतना, जसं आपण 13व्या अध्यायात पुढे बघू की चेतना ही ते क्षेत्र आहे. शरीर हे तुमचं क्षेत्र आहे, पण त्याला जाणणारे कोण? दोन आहेत, आत्मा आणि परमात्मा. आणि चेतना कोण देत आहे? कारण जसं आपण म्हणतो की हे शरीर आहे आणि शरीरामध्ये जो आत्मा आहे त्यांनी हे चेतना, आणि या संपूर्ण चेतना जी आहे, या शरीरभर पसरलेली चेतना या त्या आत्म्यामुळे असते. आणि म्हणूनच जसं जेव्हा मनुष्य हे शरीर सोडतो, म्हणजे हे जीर्ण शरीर जेव्हा टाकतो, तेव्हा तो आत्मा त्या शरीरातून निघून गेलेला असतो. पण ते शरीर, भौतिक शरीर तिथेच, कारण ते अविनाशी नाहीये, ते कुठेतरी नश्वर आहे. पण तो आत्मा अविनाशी, जे आपण दुसऱ्या अध्यायात बघितलं, देहिनोस्मिन्यथा देहे कौमारम यौवनम जरा तथा देहांतर प्राप्तीर धीरस तत्र न मुह्यति. आणि म्हणूनच याच्या उगमाचं ज्ञान, की कशा प्रकारे आधारभूत चेतन तत्व आणि या दोहोंच्या उगमाचं ज्ञान मी कशा प्रकारे, की जो आत्मा आणि परमात्मा, मग हा आत्मा आणि परमात्मा हे दोन क्षेत्रज्ञ आहेत, हे दोन त्याचे क्षेत्रज्ञ आहेत. पण याची निर्मिती, जसं म्हटलेलं आहे की प्रत्येक जीवाची निर्मिती ही भगवंतांनी केलेली आहे. आणि म्हणूनच आपण जी भौतिक प्रकृती बघतो आणि आध्यात्मिक प्रकृती, जसं आपण पुढे जाऊन या अध्यायात बघणार आहोत, की या प्रकारची जी चेतनामय, ही जी सगळी चेतनमय प्रकृती आहे आणि जी भगवंतांची निर्मिती आहे, ती निश्चितच आपल्याला जाणायची. आणि या दोघांच्या उगमांचं ज्ञान, म्हणूनच ती पराशक्ती म्हणजे प्राकृतिक शक्ती आणि
त्याच्यामागचं चेतन तत्व ही त्याची आध्यात्मिक शक्ती, या दोहोंचं ज्ञान आपल्याला या अध्यायामध्ये घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारचं हे दिव्य ज्ञान भगवंत या अध्यायामध्ये समजावून सांगणार आहेत. सर्व कारणांचं कारण, सर्व प्रकारच्या योगाभ्यासाच्या ध्यानाचा एकमेव विषय. कारण त्या योगाभ्यासाची समाधी जी अवस्था आहे, ती समाधीस्थ अवस्था काढून भगवंतांनाच तर जोडलं जायचंय हो. आणि म्हणूनच ते एकमेव काय आहे, शेवटी फायनल गोल काय आहे, तुमचं डेस्टिनेशन भगवंत. आणि भगवंतांना जाणायचं आहे. जो प्रत्येकाच्या हृदयामध्ये निवास करतो त्या परमात्म्याला जाणायचं आहे. आणि म्हणूनच हेच या ज्ञानाचं उगमस्थान आहे. ते जाणण्याइतपत मनुष्याने बुद्धिमान असलं पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टी ज्ञान होतात. मग हे ज्ञान जर तुम्ही अवलंबलं आणि हे ज्ञान जर तुम्ही आत्मसात केलं, तर निश्चितच अज्ञात असं काहीच राहत नाही, अज्ञेय असं काही राहत नाही. म्हणजे तुम्हाला न जाणण्या इतकं काही राहत नाही, कारण तुम्ही निश्चितच या सगळ्या गोष्टी आपोआपच जाणू शकतात. कारण तितकी ती त्या ज्ञानाने तुमची ती पातळी तितकी गाठली जाऊ शकते की तुमच्यासाठी अज्ञेय असं काहीच राहू शकत नाही. मग भगवंत इथे सांगतायत अनेक लोक आहेत असे, पण किती जण त्या टप्प्यापर्यंत पोहोचतात तर बघा, मनुष्याणाम सहस्रेषु कश्चित यत्तति सिद्धये यततामपि सिद्धानाम कश्चिन माम वेत्ती तत्वतः. तत्वतः जाणणारा कोण असतो भगवंत? हरे कृष्ण. हरे कृष्ण. वाचू का? सहस्त्र सहस्रावधी मनुष्यांपैकी एखादाच. त्याच्यानंतर तुम्ही वाचा माताजी, विनिता माताजी. ठीक आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सहस्रावधी मनुष्यांपैकी एखादाच सिद्ध प्राप्ती करण्याचा प्रयत्न करतो आणि सिद्धी प्राप्त करणाऱ्या त्या मनुष्यांपैकी एखादाच मला तत्वता जाणतो. तात्पर्य: मनुष्यांचे विविध स्तर आहेत आणि हजारो मनुष्यांपैकी एखाद्या एखाद्या विद्येला मनुष्यालाच आत्मा म्हणजे काय, शरीर म्हणजे काय आणि परमसत्य म्हणजे काय हे जाणण्या इतपत दिव्य साक्षात्कारामध्ये स्वारस्य असू शकते. सामान्यतः मानव प्राणी हे केवळ आहार, निद्रा, भय आणि मैथून इत्यादी पशु वृत्तींमध्ये युक्त असतात आणि चुकूनच एखाद्याला दिव्य ज्ञानाप्रती दिव्य ज्ञान प्राप्तीमध्ये स्वारस्य असते. आत्मा, परमात्मा आणि यांची अनुभूती होण्यासाठी ज्ञानयोग, ध्यानयोग इत्यादी योग पद्धती आणि जड व चेतन पदार्थातील भेद त्या संबंधीचे दिव्य ज्ञान जाणण्यास ते उत्सुक असतात आणि जिज्ञासूंसाठी भगवद्गीतेचे पहिले 6 अध्याय आहेत. तथापि केवळ कृष्ण भावना भावित व्यक्ती श्रीकृष्णांना जाणू शकतात. इतर योग्यांना निर्विशेष ब्रह्माचा साक्षात्कार होऊ शकेल, कारण ब्रह्मानुभूती ही श्रीकृष्णांना जाणण्यापेक्षा सहज सोपी आहे. श्रीकृष्ण हे परम पुरुष आहेत, पण त्याच वेळी ते ब्रह्म आणि परमात्माच्या ज्ञानाच्याही पलीकडे आहेत. श्रीकृष्णांना जाणण्याच्या प्रयत्नात योगीजन आणि ज्ञानीजन गोंधळून जातात. निर्विशेष तत्वज्ञानांचे अग्रणी श्रीपाद शंकराचार्य यांनी जरी आपल्या गीता भाष्यामध्ये श्रीकृष्णांना पुरुषोत्तम भगवान म्हणून स्वीकार केला असला तरी त्यांचे अनुयायी श्रीकृष्णांना भगवान म्हणून स्वीकार करीत नाही. कारण मनुष्याला जरी निर्विशेष ब्रह्माची अनुभूती झाली असली तरी त्याला श्रीकृष्णांना जाणणे अत्यंत कठीण आहे. श्रीकृष्ण हेच पुरुषोत्तम भगवान, सर्व कारणांचे परम कारण, आदिपुरुष श्री गोविंद आहेत. ईश्वर परम कृष्ण सच्चिदानंद विग्रह अना अनादि रा दीर्घोविंद आदिर गोविंद सर्व कारण. अनादि गोविंद सर्व कारणम. अभक्तांना भगवान श्रीकृष्णांचे ज्ञान होणे कठीण आहे. अभक्त जरी म्हणत असले की भक्ती मार्ग हा अत्यंत सोपा आहे, तरी ते भक्ती मार्गाचं आचरण करू शकत नाही. अभक्त मनुष्य भक्ती मार्ग सोपा असल्याचा दावा करीत असला तरी मग ते इतर कठीण मार्गाचा अभ्यास का करतात?
वस्तुतः भक्ती मार्ग हा इतका सोपा नाही. भक्तीचे ज्ञान नसताना ढोंगी लोकांनी आचरलेली तथाकथित भक्ती ही सोपी असू शकेल, परंतु शास्त्रसंमत विविध विधानांनुसार जर भक्तीचे वास्तविकपणे आचरण केले तर तार्किक पंडित आणि तत्वज्ञानी भक्ती मार्गावरून भ्रष्ट होतात. श्रील रूप गोस्वामी भक्ती सारामृत सिंधू रसामृत मध्ये सिंधू. रसामृत सिंधू मध्ये लिहितात. श्रुती स्मृती पुराणादी अ, प, काय पंचरात्र विधीं विना पंचरात्र विधींविना एकांतिकी एकांतिकी हरे हरेर भक्ती भक्तीर रूपा त्वायैव कल्पते. त्वाये कल्पते. उपनिषद पुराण नारद पंचरात्र पंचरात्र नारद पंचरात्र पुराण आहे. इत्यादींसारखे भारत पंचरात्र इत्यादींसारखे प्रमाणित वैदिक साहित्याची उपेक्षा करून जी भगवत भक्ती केली जाते ती भक्ती म्हणजे समाजामध्ये केवळ व्यर्थ उत्पातच आहे. ब्रह्मानुभूती म्हणजे निर्विशेषवादी किंवा परमात्म्याचा साक्षात्कार झालेले योगी यांना पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांचे यशोदानंदन किंवा पार्थसारथी रूप समजू शकत नाही. मोठमोठ्या देवतांना सुद्धा कधी कधी श्रीकृष्णांबद्दल संभ्रम निर्माण होतो. मुह्यन्ति यत्सुरः मातु वेदन कश्चन कश्चन भगवंत सांगतात की मला तत्वतः कोणीही जाणत नाही कारण सॉरी जाणत नाही आणि जर कोणी श्रीकृष्णांना जाणत असेल तर स महात्मा सुदुर्लभ. सुदुर्लभ सुदुर्लभ असा महात्मा अत्यंत दुर्मिळ आहे. म्हणून जोपर्यंत मनुष्य भगवत भक्तीचा अभ्यास करीत नाही तोपर्यंत तो श्रीकृष्णांना तत्वतः जाणू शकत नाही. मग तो मोठा विद्वान असो किंवा तत्वज्ञानी असो. भगवान श्रीकृष्णांची आपल्या भक्तावर असीम कृपा असल्या कारणाने केवळ शुद्ध भक्तांना सर्व कारणाचे कारण असणारे, सर्व शक्तिमान आणि सर्व ऐश्वर्याने युक्त असणारे बल, यश, श्री, सौंदर्य, ज्ञान आणि वैराग्य या अचिंत्य आणि दिव्य गुणांनी युक्त असणाऱ्या भगवान श्रीकृष्णांमध्ये गुणांना अल्पज्ञान होऊ शकते. ब्रह्मानुभूतीची परमावधी म्हणजे भगवान श्रीकृष्ण आहेत आणि केवळ भक्तच त्यांना तत्वतः जाणू शकतात. म्हणून भक्ती सारामृत सिद्धू मध्ये सांगण्यात आले आहे की अतः श्रीकृष्ण नामादी न भवे न भवेत ग्राह्यमिंद्रियै सेवोन्मुखे हि जिह्वौ आदौ जिव्हादौ जियौ जीभ जीभ जिह्वादौ स्वयमेव स्फुरत्यतः. अपूर्ण आणि मंद इंद्रियांद्वारे कोणीही भगवान श्रीकृष्णांना तत्वता जाणू शकत नाही, परंतु भक्तांनी केलेले भगवंतांच्या प्रेममयी सेवेमुळे प्रसन्न होऊन ते स्वतः भक्तांच्या पुढे प्रकट होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जरा तात्पर्य मोठी आहे त्याची पण खूप विस्तारित आहेत आणि मला असं वाटतं ते संदर्भ जाणणं हे जास्त योग्य आहे. तर इथे भगवंतांनी समहात्मा सुदुर्लभ भगवंतांना तत्वतः जाणणारी व्यक्ती ही एकच असू शकते. अनेक जण या मार्गावरती जातात. जसं आपण उदाहरण घेतलं तर आता या भगवद्गीतेच्या अध्ययनासाठी येणारे अनेक लोक असतात. मग बरेच रजिस्ट्रेशन करताना हजारोंनी रजिस्ट्रेशन करतात, पण किती जण ते शेवटच्या 18व्या अध्यायापर्यंत जाणतात ती गोष्ट खूप कमी लोक असतात अशी. आणि म्हणूनच ती कुठेतरी ते आतून जाणण्याची भगवंतांना जाणण्याची जी आतुरता आहे तीच तुम्हाला थेटपर्यंत घेऊन जाऊ शकते. आणि म्हणूनच मग एखादाच मनुष्य भगवंत म्हणताय की मनुष्याचे विविध स्तर आहेत आणि या हजारो मनुष्यांपैकी मग मग एखाद्याला जी उत्सुकता मनामध्ये असते की मी का आहे, माझं हे अस्तित्व का आहे, मी कोण आहे, कशासाठी आहे, भगवंत कोण आहे आणि माझी पोझिशन काय आहे, मी कशासाठी आहे इथे,
या सगळ्या गोष्टींना तत्वतः जाणतं. प्रिन्सिपल कसं आहे ना, की नुसत्याच गोष्टींचं ज्ञान घेणं हे सोपं आहे, पण त्या गोष्टींना सखोलपण आणि तत्वतः जाणणं हे जास्त गरजेचं आहे. सामान्यतः कसं असतं, माणसं ही आधार आहार निद्रा भय आणि मैथून, की खायचं प्यायचं झोपायचं, सेक्स लाईफ आहे आणि अ, अ, कुठेतरी मग भय काही एखाद्या गोष्टीचा आहे, झोपायचं आहे, खायचं आहे, बस. याच म्हणतात ना ते, म्हणजे या या सगळ्या गोष्टींशीच निगडीत असतात. आणि जी कोणी निर्विशेषवादी किंवा मायावादी लोक जी आहेत, मूर्ख लोक ज्यांना ज्ञान नाही या गोष्टींचं, ते निश्चितच कुठेही शास्त्राचा वेदांचा अभ्यास न करता मग फक्त त्या पशुवृत्तीमध्ये युक्त असतात. आणि त्यांना वाटतं ही जी काही प्रकृती आहे ही फक्त या मैथुनामुळेच आहे, या सेक्स लाईफमुळे आणि या केमिकल्स किंवा या ज्या काही तथाकथित गोष्टींमुळे सोकॉल्ड कुठले काही वेगवेगळ्या प्रकारची नावं घेतली जातात आणि त्या प्रकारे त्या गोष्टींनी ते बनलेलं आहे. आणि तसंच त्या इच्छेमुळे आणि त्या मैथुनामुळे ही पुढे जात आहेत त्या गोष्टी. अशा खूप वेगवेगळ्या तर्कांनी या गोष्टी लढवल्या जातात आणि म्हणूनच चुकूनच एखाद्याला दिव्य ज्ञान प्राप्तीमध्ये स्वारस्य असतं. मग एखाद्याला हे ज्ञान जाणून घ्यायचंय, आपल्या शास्त्रांचा आधार, ह्या सगळ्याला आधार आहे. जसं प्रभुपादांनी प्रत्येक गोष्टीचं सायन्स सांगितलंय, म्हणून आपण जेव्हा म्हणजे सायन्स बिहाइंड, की प्रत्येक याला सायंटिफिकली प्रभुपादांनी दिलेलं आहे, की आत्मसाक्षात्काराचं जे महत्व आहे ते निश्चितच पुन्हा त्यालाही कुठेतरी म्हणजे विज्ञानाची जोड आहे आणि प्रत्येक गोष्टीला विज्ञानाचा बेस प्रभुपादांनी दिलेला आहे. कारण निश्चितच कसं आहे ना, की आजच्या युगामध्ये प्रत्येकाला प्रूफ हवाय हो. मग तिथे तुम्ही एखादी गोष्ट लिहून ठेवली पुस्तकामध्ये आणि हे गॅलिलिओनी टेलिस्कोपचा शोध लावला आहे, असा असा शोध यांनी लावलेले आहेत, ते फक्त आपण जाणून घेतो की त्या गोष्टीला प्रूफ आहे नाही, खूप पडताळून बघायला कोण तिथे गेलंय हो. पण मग कुठेतरी अध्यात्म आलं, त्याच्यावरती लगेच टीका केल्या जातात, कारण त्याचं ज्ञान परिपूर्णपणे जाणलेलं नसतं ना. कारण मग हे का आहे, कसं आहे, मग ते जाणून घेण्यासाठी अभ्यास करणं, तो अभ्यास केल्याशिवाय ते कळणार नाही. आणि म्हणूनच अनुभूती होण्यासाठी ज्ञानयोग, ध्यानयोग इत्यादी योग पद्धती, तसंच म्हणजेच आत्मा परमात्मा यांची अनुभूती. मग शेवटी कसं आहे ना, की आपण हे जाणलं की या शरीरामधलं ही जी चेतना आहे, हे शरीर जेव्हा सोडलं जातं, मग हे जड शरीर आणि सूक्ष्म शरीर, हे दोन आपण बघतो. की जड म्हणजे काय, की जड आणि चेतन पदार्थांची, की जड पदार्थ काय आहेत, पृथ्वी आप वायू अग्नी आणि जल, या पाच तत्वांनी, या पंचमहाभूतांनी आपलं हे जड शरीर बनलेलं आहे. आणि सूक्ष्म शरीर कशाने येतं, मन बुद्धी आणि आपला खोटा अहंकार, त्या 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 ज्या कुठेतरी भावना आहेत, त्यांनी हे शरीर बनलेलं आहे. आणि म्हणूनच मग या गोष्टीतला फरक जाणणं आणि त्या संबंधीचं दिव्य ज्ञान घेण्यासाठी जे उत्सुक असतात, ते निश्चितच या ज्ञानाला पुढे पुढे वाचून मग आपल्या वेदांमध्ये, जसं मी म्हटलं की आता पुढे जाऊन आपण जेव्हा 13व्या अध्यायात, की व्यासदेवांनी जे ज्ञान आणि ह्या गीतेचं ज्ञान पण आपल्यापर्यंत या सगळ्या अध्यायातनं पोहोचवलेलं आहे, या सगळ्यामधून आपल्याला हेच जाणायचं की पुढेही मग अन्नमय, प्राणमय, विज्ञानमय, कशा प्रकारे हे कोश आहेत. आणि या कोशांमधून की मन कशा प्रकारे मनुष्य पहिल्यांनी अन्नमय, मग प्राणमय कोश, मग विज्ञानमय कोश, आणि मग या सगळ्याच्या पलीकडे आनंदमय कोश आहे, जिथे भगवंतांना आपण हवो आहोत. सच्चित आनंद जो शाश्वत आहे, जो जो खरा आहे आणि जो कायम टिकणारा आहे आणि ज्ञानाने परिपूर्ण आहे, अशा प्रकारे सच्चित आनंद असलेले ते आनंदमय असा कोश जो भगवंतांचा आहे. आणि म्हणून हे जर ज्ञान टप्प्याटप्प्याने घेत गेलं, तर निश्चितच तो भगवंतांच्या धामाला पोहोचवू शकतो. म्हणून जिज्ञासूंसाठी भगवंतांनी पहिले 6 अध्याय दिलेत, की जिथे लिव्हिंग एंटिटी म्हणजे जीव, जीव आणि ही भौतिक प्रकृती, मग कर्म करायचंय, मग हा जीव कर्म करतो आहे आणि कर्माची सगळं कर्माचा खेळ आहे. कशा प्रकारे भगवंतांनी दिलेला आहे, की कर्माचे प्रकार आपल्याला समजावून सांगितलेले आहेत. आणि मग हा जो जीवात्मा आहे, हा कशा प्रकारे कर्मबद्ध आहे आणि तो त्या बंधनांमध्ये का अडकतो आहे. मग हे सगळं आपण जे छोटे छोटे प्रश्न त्याच्यातनं, की मग एखादी व्यक्ती इतकी चांगली आहे तरी तिला का त्या वाईट गोष्टींना सफर करायला लागते, का त्याला त्या गोष्टींमधून जायला लागते, का इतकी दुःख भोगायला लागतात. मग इथे कर्म आहे. मग ह्या कर्माविषयी भगवंतांनी म्हणून आधी क्लिअर करून टाकले आणि भगवंतांनी आधी सांगितलेले त्याविषयी जिज्ञासूंसाठी भगवंतांनी कर्माविषयीच, की भगवंत यात काही इंटरफिअर करत नाही. जो काही दोष द्यायचा आहे तो तुमच्या कर्मांना द्यायचा आहे. तुम्हाला भगवंतांनी ती सूट दिलेली आहे, ती जी इच्छेची सूट आहे ती तुमच्याकडे आहे. आणि तुम्हाला ठरवायचं आहे आध्यात्मिकतेने पुढे जायचंय, या भौतिकतेमध्ये गुरफटून फक्त आपल्या मी शरीर आहे, मी शरीर आहे, मी शरीर आहे, मी शरीरच आहे, इतक्याच भावनेशी, मग फक्त त्या बॉडीली कन्सेप्शनशी
जोडलेला राहतोय मनुष्य. पण जिज्ञासूंसाठी आणि म्हणूनच मग हे जाणून जेव्हा कृष्ण भावना भावित व्यक्ती, मग ती निष्काम कर्म करणारी व्यक्ती निश्चितच कृष्ण भावनेमध्ये जाऊ शकते. पण हेच कसं झालेलं आहे की जेव्हा ब्रह्म आणि परमात्मा आणि भगवान या तीन टप्प्यांवर प्रयत्न केला जातोय जाणण्याचा, मग इथे शंकराचार्यांचं आपल्याला सांगितलंय की परम म्हणजे म्हणजे शंकराचार्यांनी की ज्यांच्याविषयी आपल्याला इथे संदर्भ दिलेला आहे की त्यांनी परमपुरुष भगवान आहेत. मला वाटतं खालच्या हा, तत्वज्ञानींचे अग्रणी श्रीपाद शंकराचार्य यांनी आपल्या गीतभाष्यामध्ये, कारण त्यांनी भगवंताला पुरुषोत्तम भगवान म्हणून निश्चितच सांगितलंय की आदि गोविंदम आदि पुरुषम तमहम भजामी, की अशा प्रकारे ते सर्वोत्तम असे पुरुष आहेत आणि सर्वोच्च असे आहेत भगवंत. त्यांनी भगवंतांना सांगितलं. पण तरी हे जे निर्विशेषवादी आहेत, निराकारवादी आहेत, की ज्यांनी जे जे अद्वैतवादी की भगवंतांची एकरूप होणारी जी गोष्ट आहे ते कुठेतरी भगवंत भगवंतांमध्येच म्हणजे आपण भगवंतांसारखे होऊ शकतो या गोष्टीने कुठेतरी बघतायत. आणि त्यांना निर्विशेष ब्रह्माची अनुभूती झाली असली तर श्रीकृष्णांना जाणणं मात्र निश्चितच सोपं जात नाहीये, कारण तिथे त्यांनी श्रीकृष्णाला स्वीकार केलेला नाहीये. कारण त्यांच्या अनुयायांनी जे काही अद्वैतवादाचं तत्व अवलंबलेलं आहे त्यानुसार की मी भगवान होऊ शकतो, की मी एकरूप होणं, भगवंतांशी एकरूप होणं, की मी भगवान म्हणजे आपणच देव होऊ शकतो, अशा कुठेतरी त्या तत्वाला जाणण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण हेच तत्व जेव्हा चैतन्य महाप्रभूंनी समजावून सांगितलेलं आहे त्याला कुठेतरी वन इन डिफरन्स म्हणजे कशा प्रकारे वेगवेगळे आहेत जीव आणि परमात्मा हे वेगळे आहेत, आत्मा आणि परमात्मा हा वेगळा आहे. जरी तो आत्मा परमात्म्याचा अंश असला तरी त्याला आयडेंटिटी आहे वेगळी, अचिंत्य भेद अभेद. म्हणजे तो आत्मा हा परमात्म्यापासून वेगळा आहे, तो त्याच्या एकरूप नाही होऊ शकत, त्याला वेगळं अस्तित्व आहे त्याचं. आणि म्हणूनच त्याला अस्तित्व की अगदी हे शरीर सोडल्यानंतर सुद्धा तो आत्मा याला अस्तित्व आहे. आणि त्याप्रमाणे मग त्याला जेव्हा हे पुन्हा, जसं आपण म्हटलं ना की याची पुन्हा निर्मिती आणि पुन्हा जेव्हा तो दुसरं शरीर घेतो किंवा मग त्याला जेव्हा आध्यात्मिक जग प्राप्त होतं तेव्हा सुद्धा त्याला स्वतःची अशी आयडेंटिटी असते. आणि म्हणून तर तो भक्त म्हणून असू शकतो, म्हणून तर तो भगवंतांची भक्ती करू शकतो. इथेच हे जाणायचे की भक्त आणि भगवंत हे वेगळे आहेत, म्हणूनच भगवंतांची भक्ती आपण करू शकतो. आणि ही जर अनुभूती झाली नसेल तर मात्र त्या निर्विशेषवाद्यांना भगवंतांना जाणणं हे खूप कठीण होऊन दिसतं. मग निश्चित त्या मार्गावरती ते येत आहे, पण मग ते जाणणं थोडंसं कठीण होतं. हेच जे भगवान रूपाला ज्यांनी मानलेलं आहे, ज्यांनी श्रीकृष्णांना जाणण्याचाच प्रयत्न केलाय डायरेक्ट, त्यांना मात्र ते खूप सोपं होतं. पण भक्तीचं ज्ञान नसताना ढोंगी लोकांनी आचरलेली तथाकथित भक्ती ही सोपी असू शकेल, कशी असू शकेल. परंतु शास्त्रसंमत विधिविधानानुसार भक्तीचे वास्तविक प्रमाणे आचरण केले तर निश्चितच ती योग्य प्रकारे असते. मग त्याच्यासाठी कसं असतं की वास्तविकपणे आचरण केले तर तार्किक पंडित आणि तत्वज्ञानी भक्ती मार्गावरून भ्रष्ट होतात. कारण का केलं जातं की कुठेतरी ती तार्किक म्हणजे तत्व ही कुठेतरी, जसं आपण भगवंतांनी आपल्याला आधीच्या अध्यायांमध्ये तिसऱ्या की मिथ्याचार नकोय भगवंतांना. आणि म्हणून इथे श्रीला रूप गोस्वामींनी आपल्या भक्ती रसामृत सिंधूमध्ये सांगितलंय उपनिषद पुराण नारद पंचरात्र इत्यादींसारख्या प्रमाणित वैदिक साहित्याची जर उपेक्षा केली, कारण कसं होतं की भौतिक भक्तीचं ज्ञान नाही याच्या कोणाने, शास्त्रसंमत विधिविधानानुसार जर भक्तीचे वास्तविक आचरण केलं नाही तर मात्र कुठेतरी हे अयोग्य होऊ शकतं. त्याची जर उपेक्षा केली तर जी भगवत भक्ती केली जाते ती फक्त एक व्यर्थ उत्पातच होऊ शकते. आणि मग मात्र जर तार्किक पंडित तत्वज्ञानी जरी असतील तरी ते पुन्हा त्या भक्तीच्या मार्गावरून भ्रष्ट होतात. की कशा प्रकारे अशा व्यवस्थितपणे पण शास्त्रसंमत या गोष्टींचं मला वाटतं इथे थोडस, एक सेकंड. हा, म्हणजे जर या तार्किक पंडितांनी आणि तत्वज्ञानी सो कॉल्ड जे कोणी नुसतंच आचरण करतायत, म्हणून मी ते जरा पुन्हा पडताळलं तर तो मला ते वाक्य पुन्हा मला जरा थोडस त्याचा संदर्भ वेगळा दिसला. तर निश्चितच हे तत्वज्ञानी आणि जर तार्किक लोकांनी जर ऍक्च्युअल भक्तीला या वेदांना आणि या उपनिषदांना जाणून जर भक्ती केली तर मात्र त्यांची कुठेतरी परीक्षा आहे हो तिथे. मग
आणि निश्चित मग तिथे कुठेतरी ते भौतिकतेमध्ये पुन्हा आणि तिथे कुठेतरी भ्रष्ट होण्याचं निश्चितच चान्सेस असतात. कारण ते भक्त भ्रष्ट होऊ शकतात, कारण त्यांना ऍक्च्युअल भक्ती तोपर्यंत माहितीच नसते. आणि म्हणूनच जेव्हा प्रमाणित वैदिक साहित्याची उपेक्षा करून भगवत भक्ती केली पाहिजे, भक्ती केली जाते, तेव्हा तो केवळ उत्पातच आहे. कारण तिथे कुठेतरी मग तो वेस्टेज ऑफ टाइम आहे हो. आणि तो नुसताच काय म्हणतात ना त्याला, मी मी म्हणेन तीच पूर्व दिशा, मी असं करतोय तीच भक्ती, मी असं करते, मग हे कुठेतरी कन्व्हिनियन्स आहे स्वतःचा. पण कुठेतरी ते शास्त्र संमत असण्याची खूप गरज आहे. आणि म्हणून भक्ती रसामृत सिंधूमध्ये रूपक गोस्वामी म्हणतात की निश्चितच तो जर स्वतःच्या तर्कज्ञानांनी किंवा तर्कांनी केलेली जी गोष्ट आहे ती कुठेतरी व्यर्थ उत्पातच ठरू शकते. म्हणून भगवंतांना तत्वतः जी व्यक्ती जाणतीये, की मोठ्या मोठ्या देवतांना सुद्धा कधी कधी श्रीकृष्णांबद्दल संभ्रम होतो. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत, पुढेही म्हणतायत याच अध्यायामध्ये 8व्या 9व्या अध्यायामध्ये, की मी सर्वांना जाणलेले पण मला जाणणार कोण. तर भगवंतांना तत्वतः कोणीच जाणलेलं नाही. मग भगवंतांचं जे मूळ आहे ते ना चार कुमारांना माहिती आहे, सप्त ऋषींना माहिती आहे, कुणालाही माहित नाही. म्हणून तर भगवंत प्रत्यक्ष आपल्या स्वमुखातून हे सगळं सांगतायत. भगवंतांनी ऐश्वर्याची जे सगळं सांगितलेलं आहे 10व्या अध्यायात, आणि इथेही भगवंत स्वतःच्या ऐश्वर्याचं आपल्याला वर्णन करून सांगतायत, की जे षट ऐश्वर्याने परिपूर्ण आहेत, की बल, यश, श्री, सौंदर्य, ज्ञान आणि वैराग्य, या सगळ्या गुणांनी युक्त असणाऱ्या भगवंतांमधील गुणांचं अल्पज्ञान होऊ शकते. की कशा प्रकारे, सॉरी पूर्ण वाक्य मी वाचते, भगवान श्रीकृष्णांची आपल्या भक्तांवर असीम कृपा असल्या कारणाने केवळ शुद्ध भक्तांना सर्व कारणांचे कारण असणारे, सर्व शक्तिमान आणि सर्व ऐश्वर्याने युक्त असणारे, बल, यश, श्री, सौंदर्य, ज्ञान आणि वैराग्य या अचिंत्य दिव्य गुणांनी युक्त असणाऱ्या भगवान श्रीकृष्णांमधील गुणांचं अल्पज्ञान होऊ शकतं. हे फक्त कृष्ण भावना भावित व्यक्तीला आणि त्या भक्तालाच निश्चित शक्य आहे. तर इथे कुठेतरी आपल्याला अपूर्ण आणि मंद इंद्रियांद्वारे कोणीही भगवान श्रीकृष्णाला तत्वतः जाणू शकत नाही. पण भक्तांनी केलेल्या भगवंतांच्या प्रेममयी सेवेमुळे प्रसन्न होऊन ते स्वतः भक्तापुढे प्रकट होतात. याचं एक उदाहरण खूप छान देता येईल, की एखादी पेंटर असतो बघा, तो पेंटर चित्र काढत असतो आणि त्या पेंटरला माहिती असतं की खूप कमी लोक अशी आहेत ज्यांना या पेंटिंग बद्दल ज्ञान आहे. त्यांच्या समोरच ते तो सगळं ज्ञान त्याचं सांगत असतो. कोणी नुसतेच बघतायत किंवा नुसतंच त्याच्याबद्दल काही कुतूहल आहे त्यांना किंवा असंच बघितलं जात आहे, त्यांच्यासमोर ते काही तो व्यक्त करत नाही किंवा त्याच्याबद्दल त्यांची माहिती वगैरे देत नाही. आणि त्याच प्रकारे भगवंतांचं इथे सांगितलेलं की भगवंत भक्तांसमोर भक्तांपुढे निश्चितच प्रकट होतात. आणि भगवंतांना भक्तप्रिय तसे भक्तांना भगवंत प्रिय, तसे भगवंतांना भक्तप्रिय, आणि भगवंतांनाही भक्तांचा हा अतूट संघ हा असाच हवा असतो. आणि म्हणूनच जे भगवंतांना तत्वतः जाणू शकतात, कृष्ण भावना भावित, हे भगवंतांना निश्चितच पूर्णपणे जाणू शकतात. पण जे अपूर्ण आणि मंद इंद्रियांद्वारे भगवंतांना जाणणं, तत्वतः जाणणं भगवंतांना खूप कठीण आहे. कारण मग कसं होतं ना, ते फक्त त्या बॉडीनी, त्या फक्त शरीररूपी भावनेशी निगडीत असतात. तिथे कुठेच ज्ञानाचा, तिथे कुठेच काही औत्सुक्य नसतं, कुठेतरी काही इन्क्विजिसिव्हनेस नसतो, की हे जाणून घ्यायचे, भगवंतांना जाणायचा हा कुठेच भाग दिसत नाही. मग ती तत्वतः जाणणं तर खूप पुढची गोष्ट. आणि म्हणूनच भगवंत हे फक्त भक्तांपुढे स्वतःहून प्रकट होतात, जे भगवंतांना तत्वतः जाणतात. कारण त्यांची ती प्रेममयी सेवा भगवंतांना निश्चितच आनंद देत असते. असे खूप म्हणजे आपण म्हणू ना की या गोष्टींबद्दल विस्तृतता खूप सांगता येईल. पुढे याही अध्यायात केलेल्या आहे, प्रत्येक अध्यायांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे याचा उल्लेख केलेला आहे. आणि जसं आधीच्या 4थ्या अध्यायाचा मी संदर्भ दिला, की तत्वतः भगवंतांना जाणणं म्हणजे कारणांचे परम कारण, भगवंत मूळ आहेत, सगळ्याची निर्मिती केलेली आहे, त्या सगळ्याचे मूळ भगवंत आहे. हे भगवंतांना जाणणं हे फक्त एका भक्तालाच, की ज्यांनी ही कृष्ण भावना जोपासलेली आहे, तो भगवंतांवर असं अतूट आणि निर्व्याज प्रेम करत असतो. भगवंतही त्याच्यावरती तसंच प्रेम करत असतात. आणि म्हणून आपण म्हणतो ना, भगवंत हे भक्त वत्सल आहे, भावाग्रही जनार्दन आहेत, कारण त्यांना भगवंतांचा भक्तांचा संघ हा अतिशय प्रिय. मग आता भगवंतांनी सांगितलंय की अशा प्रकारे हे जे शरीर आहे त्याच्या प्रकारे कशा कशा वेगवेगळ्या या भगवंतांच्या शक्ती आहेत. मग ते श्लोकामधून आपण जाणून घेऊया. भूमिरापो हा नो माता वायु माता खं नो बुद्धिरेव च. येस माताजी. अहंकार इति यम्मे भिन्ना प्रकृतिरष्टधा. येस, योजना माताजीने हात वर केलाय. हा माताजी, मला हे जे तुम्ही आधी समजवलं ना, त्या श्लोकाचाच मला काही प्रश्न आहे, विचारू का? प्लीज प्लीज विचारा ना, नक्की विचारा. हा.
त्याच्या आहे पहा, अ, आत्मा परमात्मा आणि त्यांची अनुभूती होण्यासाठी ज्ञानयोग, ध्यानयोग इत्यादी योग पद्धती आणि जड व चेतन पदार्थामधील भेद. आता हे जड आणि चेतन पदार्थामधील भेद म्हणजे काय? जड म्हणजे तुम्ही म्हणालात की पंचतत्वांनी बनलेलं शरीर ना. बरोबर. आणि भेद चेतन म्हणजे काय? हा, चेतना. मग तेच तर सांगितलं की शरीर आणि आत्मा. हा. आपण म्हणतो ना की भगवंतांनी जो शरीर आणि आत्म्यातला फरक समजावून दिलेला आहे, की शरीर हे कशाचं म्हटलेलं आहे. मग जड हे जड आणि सूक्ष्म शरीर नाही म्हटलं, की ती चेतन पदार्थातील, की कशा प्रकारे मन, बुद्धी आणि अहंकार ह्या कुठेतरी त्याच्याशी जडलेल्या भावना आहेत. पण चेतना ही कशापासून आहे, तर आत्म्यापासून आहे. आणि म्हणूनच शरीर आणि आत्म्यामधला जो आपल्याला संलग्नता दाखवून दिलेली आहे, की या प्रकारचा भेद, की शरीर आणि आत्मा मनुष्यामध्ये, जीवात्म्यामध्ये कसं आहे, की जीव आणि आत्मा हे वेगवेगळे आहेत. शरीर आणि आत्मा हा वेगवेगळा आहे भौतिक शरीरामध्ये. आणि म्हणूनच हा फरक, की भगवंतांचं कसं आहे, आध्यात्मिक शरीर आहे, की जिथे शरीर आणि आत्मा हे एकच आहे. पण इथे बरोबर. हा, आपल्या म्हणजे एका भक्त आणि भगवंतामधला हा फरक, की शरीर आणि आत्मा हा मनुष्याचा कसा असतो, वेगवेगळा आहे. मग त्यातला भेद जाणणं, आणि म्हणून या जड आणि चेतन पदार्थांमधील भेद आणि या संबंधीचं दिव्य ज्ञान जाणण्यास, की मग शरीर आणि आत्मा ह्यातला भेद आहेच, मग शरीर काय आहे आणि आत्मा काय आहे हे जाणणं, याची औत्सुक्य आहे याच्याबद्दलच. अच्छा. आणि अजून एक निर्विशेष ब्रह्म म्हणजे काय? निर्विशेष ब्रह्म. आता कसं आहे, की आपण ज्या 3 टप्प्यावर भगवंताना दुसऱ्या अध्यायामध्ये जो उल्लेख केलेला आहे, ब्रह्म, परमात्मा आणि भगवान. तर ब्रह्म हे जे भगवंतांचं रूप जे आहे ना, ते निर्विशेष आहे. म्हणजे त्याला कुठलंही रूप नाहीये, त्याला निराकार रूप आहे भगवंतांचं. मग भगवंतांना ब्रह्म स्वरूपात जाणणारे जे व्यक्ती आहेत, इम्पर्सनलिस्ट आपण ज्यांना म्हणतो ना, ते निर्विशेषवादी. आणि म्हणून ते भगवंतांना जाणतायत, पण भगवंतांच्या ब्रह्मरूपाशी निगडीत आहे. ब्रह्म म्हणजे भगवंतांपासूनचा प्रकाश, चैतन्य. आणि हा, म्हणून म्हणजे ते रूप मानत नाहीत असं. हा, म्हणजे ते भगवान स्वरूपाला नाही म्हणत आहेत. काही परमात्म्याला मानतायत, काही निर्विशेष ब्रह्माला मानतायत. निर्विशेष ब्रह्म की एक शक्ती आहे, आणि ही एक शक्ती आपण म्हणतो ना, की ही सगळी प्रकृती, हे सगळं चालू आहे, पण याच्या मागे एक शक्ती आहे. मग शक्ती काय आहे, तर शक्ती वेगवेगळ्या स्वरूपात कोणी कोणी जाणते. कोणी मनुष्य त्याला ब्रह्म म्हणतायत, कोणी परमात्मा म्हणतायत, पण जे भक्त आहेत ते भगवान रूपाशी निगडीत आहेत. आणि म्हणून हा, म्हणजे निर्विशेष. फॉर एक्झाम्पल च्या देवळामध्ये ती लोक एका आगीची पूजा करतात तसं का? काय काय काय. ज्यूसच्या ते झोरॅस्ट्रियन्स असतात ना. हो. त्याच्यामध्ये पण ते लोक मूर्तीपूजा नाही करत, एका हा आगीला एक हे करून करतात ते हा, तसं म्हणजे म्हणजे. तसं स्वरूपच असेल. येस, एक्झॅक्टली. म्हणजे त्या स्वरूपाची पूजा केली जाते. ब्रह्मस्वरूप म्हणजे बरेच मग निर्विशेषवादी जे आहेत, निराकारवादी जे आता श्रीपाद शंकराचार्यांविषयी पण जे सांगितलेले, ते निराकारवाद्यांमध्ये येतात, की आकार नाहीये. म्हणजे भगवंतांचा अच्छा. कुठलाही आकार नाही, तर ते निराकारवादी. निर्विशेष ब्रह्म म्हणजे हे ब्रह्म म्हणजे कुठेतरी शक्ती, भगवंतांपासून आलेला प्रकाश, हे चैतन्य प्रकाश. म्हणजे. हा, येस. म्हणून त्याला निर्विशेष ब्रह्म म्हणते. हा. त्या आणि ब्रह्मा. आहे. ब्रह्म म्हणजे ब्राह्मण पण होतं. ब्रह्म म्हणजे आपणही आहोत. ब्रह्म हे भगवंतांचं आध्यात्मिक, आपलं जे आध्यात्मिक जीव म्हणून जीवाला ब्रह्म म्हटलंय. ब्रह्म हे परब्रह्माचा अंश आहे. असं या ब्रह्माचे माताजी 2-3 अर्थ दिलेले आहेत. ब्रह्म म्हणजे हा. ब्राह्मण असाही अर्थ आहे. ब्रह्म म्हणजे असाही. भगवंतांपासूनचं चैतन्य. हम्म. हम्म. हा हा दुसऱ्या अध्यायामध्ये पण आहे हे, जे तुम्ही येस. आता म्हणालात ते. हा. येस. आणि ब्रह्मानुभूती म्हणजे काय? कुठे आहे हा शब्द? अं, या- तिथेच आहे. इतर योग्यांना निर्विशेष ब्रह्माचा साक्षात्कार होऊ शकेल, कारण ब्रह्मानुभूती ही श्रीकृष्णांना जाणण्यापेक्षा सहज सोपी आहे. हा, कारण कसं होतं, की ब्रह्मानुभूती ही कशी आहे, की हे निराकार तत्व आहे. म्हणजे ही ब्रह्मानुभूती म्हणजे ब्रह्म हे भगवंतांपासूनचं चैतन्य आहे, प्रकाश आहे. त्यामुळे ते कुठेतरी निराकार रूप आहे. जे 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 श्रीकृष्णांना मानतच नाहीये, की श्रीकृष्ण माहितीच नाहीये ज्यांना, आणि जे मूर्ती स्वरूप आणि भगवंतांच्या त्या भगवान रूपाला, की त्या मनुष्य रूपाला मानतच नाहीये, त्यांना कुठेतरी निर्विशेष, मग त्यांना ते सोपं वाटतं ना. त्यांना त्या ब्रह्माचं हे सोपं वाटतं, की ज्यांना श्रीकृष्णांना जाणणं कठीण वाटतं. हे कुठले हा. वाक्य मी आता म्हणाला, ते वाक्य कुठे आहे? या अं, याच याच्यात आहे ना. याच याच्यात आहे सुरुवातीलाच. हा, ब्रह्मानुभूती. येस. कारण हा. ब्रह्मानुभूती श्रीकृष्णांना, येस. कारण कृष्ण भावना भावित व्यक्ती श्रीकृष्णाला जाणू शकतात. इतर योगांना निर्विशेष ब्रह्माचा साक्षात्कार होऊ शकेल, कारण ब्रह्मानुभूती श्रीकृष्णाचा जाणण्यापेक्षा शक्य आहे. कारण कसं आहे, म्हणून तर आपण म्हणतोय ना माताजी, ब्रह्म, परमात्मा आणि मग भगवान, भगवान श्रीकृष्ण.
कारण ब्रह्म म्हणजे काय, की एका पहिल्या स्तरावरील व्यक्ती, की जसं मी तुम्हाला म्हटलं ना, की प्रभुपादांनी आपल्याला उदाहरण दिले, की एक दिवस उजाडतोय, बरोबर. तो दिवस उजाडतोय म्हणजे एखादी व्यक्ती तिथेच, की चला दिवस उजाडलाय, आपल्या गोष्टी सुरू करूया. त्याच्या पुढे पुढच्या टप्प्यावरची व्यक्ती काय म्हणते, हा दिवस उजाडलाय पण हा प्रकाश कुठून येतोय, म्हणजे हा प्रकाश, त्यांनी खिडकी उघडून तो प्रकाश बघतो, की मग तो प्रकाश आहे म्हणून तो दिवस उजाडला. आणि त्याच्या पुढची व्यक्ती जाऊन बघते, अरे हा प्रकाश देणारा सूर्य कोण आहे, मग त्या सूर्याला जाणायचंय, ते श्रीकृष्णाला जाणायचं. म्हणजे हे टप्प्याटप्प्यानं भगवंतांना जाणणं आहे. म्हणून ब्रह्म परमात्मा म्हणजे भगवंतांचं चतुर्भुज रूप आहे, बरोबर. आणि भगवान हे जे रूप आहे भगवंतांचं, हे द्विभुज रूप आहे. मग ते रूप आहे. की अचिंत्य, सॉरी, अर्च विग्रह, जे आपण 12व्या अध्यायात आता जाणणार आहोत, अर्च विग्रह हे भगवंतांचं जे द्विभुजा रूप आहे. अर्च विग्रह म्हणजे जी आपण प्राणप्रतिष्ठा केलेली असते भगवंतांच्या त्या द्विभुजा, आणि आपण या मूर्तीला जेव्हा भगवंत आणि आपण त्याच्याशी जोडलं जातो, आपण कधी कधी बसून, म्हणजे आपलं हे खूप भौतिकतेमध्ये आहे, पण कधी कधी आपण त्या मूर्तीसमोर ढसाढसा रडतो माताजी. कारण आपल्या मनातल्या भावना आणि हे आपण निश्चित कुठेतरी कुठेतरी आपलं मन व्यक्त करत असतो किंवा काय. तर हे जे कुठेतरी जोडलं जाणं खूप कमी, आपण खूप खालच्या स्तरावर आहोत अजून. म्हणजे याच्यासाठी खूप ते तप आणि हे आहे, की जे भगवंतां, जसे शुद्ध भक्त आपले प्रभुपाद आहे, की भगवंतांशी जोडलं जाणं म्हणजे काय हे या शुद्ध भक्तांवरनं कळतं. पण निश्चितच आपण कुठेतरी श्रीकृष्णांना जाण्याचा प्रयत्न करतोय डायरेक्ट. हे जे भगवान रूप आहे भगवंतांचं, त्याला जाण्याचा प्रयत्न करतोय. ही कृष्ण भावना आपल्याला तिथपर्यंत पोहोचवते माताजी. पण ब्रह्म आणि परमात्मा आहेत हे कुठेतरी खालच्या स्टेप्सवर आहेत अजून. आणि म्हणून मग त्यांना त्या पुढच्या टप्प्यापर्यंत यायला बघा, म्हणून त्यांना जरी अनुभूती झाली तरी त्यांना श्रीकृष्णांना जाणणं थोडं कठीण जातं. कारण ते निर्विशेष ब्रह्मामध्ये जोडलेले आहेत. कारण ते नाही मानत आहेत श्रीकृष्णांना. येत आहे लक्षात? समजलं समजलं माताजी. समजलं? हो हो, आलं. मला थोडं जड जात होतं सुरुवातीला, पण आता समजलं. समजलं, येस. अनुभूती म्हणजे स्वतःला काहीतरी अनुभव येणं का? येस, अनुभूती म्हणजे त्या गोष्टीचं हा म्हणजे प्रचिती येणं, अनुभूती येणं, की मग ती प्रचिती. गोष्ट, हा प्रचिती, प्रचिती म्हणा त्याला. एक म्हणतो ना समान शब्द म्हणजे प्रचिती. आलं लक्षात? समजलंय का? माताजी प्रत्यक्ष. परमात्मा म्हणजे चतुर्भुज रूप म्हटलात ना हो, आता. शंख चक्र हो. गदा आणि भगवान. कमळ ज्यांच्या हातात आहे, ते भगवंतांचं वैकुंठामधलं रूप आहे माताजी. वैकुंठामधलं विष्णूचं रूप आहे, जे परमात्मा स्वरूप आहे. आणि भगवंत म्हणजे श्रीकृष्ण रूप असं का? भगवान रूप म्हणजे जे गोलोक वृंदामध्ये आहे, मधामध्ये आहे, ते द्विभुज रूप. म्हणून तर आपण द्विभुज. जेव्हा आता पुढच्या अध्यायात 11व्या अध्यायात येऊ, तेव्हा अर्जुन भगवंतांना तेच हे होणार, किंवा विश्वरूप दाखवल्यानंतर मला तुमचं द्विभुज आणि चतुर्भुज, भगवंतांच्या द्विभुज रूपाशी अर्जुन निगडीत आहे. कारण ते भगवंतांचं भगवान म्हणजे मनमोहक असे श्यामसुंदर रूप आहे ते माताजी. जे हातात मुरली धरलेलं भगवंतांचं जे रूप आहे, ते मनमोहक श्यामसुंदर रूप आहे. ते द्विभुज रूप आहे, आणि ते गोलोक वृंदावनातलं रूप आहे, जिथे राधाराणीसह भगवंत निवास करतात. ठीक आहे. माताजी, मला जरा लिव्ह करायला लागेल मीटिंग. हो का? बरं बरं, चालेल. मी आज ऍक्च्युली एक अजून 5:15ला मी बंद, कारण 5:30ला नामनिष्ठ प्रभूजींबरोबर एक मीटिंग आहे, त्यामुळे मी अजून एकच श्लोक. पण जर कोणाला अजून काही असेल शंका तर मग आपण इथेच थांबूया आज. कारण तिसरा अध्याय नाही तर चौथा एक मी घेत होते, चौथा श्लोक घेऊन मग आपण थांबूया आज. तर तुम्हाला जर घाई असेल जायची तर काही हरकत नाही माताजी, तुम्ही लिव्ह होऊ शकता. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मंगळवारी मी जरा नसेन, आपला वर्ग होणार नाही, की भगवंतांच्या कृपेने आणि अ, अ, महाकुंभला जाण्याचा योग येतोय, तर उद्या मी वा निघतीये. वा वा, छान आणि छान. हा, अरे वा. तर छान म्हणून छान. तुम्हाला सगळ्यांना सांगायचंच होतं, तर अरे उद्या वा, खूपच छान. येते. Yes. आमचाही नमस्कार सांगा. आमचाही नमस्कार यात्रा सांगा. अगदी गंगा नक्की. मैया की जय. Yes, yes. यात्रा फारच फक्त छान. व्यवस्थित माताजी मी जाऊन आले, मी संपूर्ण कुंभमध्ये जाऊन आले. अच्छा, जाऊन आलात? वा वा हो वा. जाऊन आले. हरी बोल, हरी बोल. हरे कृष्ण. कसा अनुभव होता माताजी? छान आहे, पण गर्दी खूप आहे मात्र गर्दी आहे. अजूनही. बरोबर बरोबर, ते तर आहेच, कारण सगळी जात आहेत ना लोक. हा, पण ती हा. चालायला खूप जबरदस्त लागतं. इच्छा होती, आता त्यामुळे अलाउड केलंय का माहिती नाही ना, तर चालायला खूप नाही नाही, लागतं. हो, रस्ते बंद चालायला आहेत आहे, बरेचसे. चालायला. हो हो हो. हा. पण इच्छा आहे चालायला कुठेतरी जबरदस्त, आणि म्हटलं एवढी चला भगवंतांची. रस्त्यावरची लोक आहेत की तुम्ही वाहन पुढे नेऊ शकत नाही. हो हो. आणि ते त्यांनी स्ट्रिक्ट केलंय ना काही काही ठिकाणी. पण आता मला वाटतं माघी पौर्णिमेचं स्नान झाल्यावर बरीच गर्दी कमी झाली आहे. हा, नाही कदाचित झालीये कमी. माताजी, नाही झाली. आज माझे मिस्टर तिथेच आहेत. हो का? फार गर्दी आहे. हा, गर्दी फार आहे. गर्दी आहे.
आहे. फार गर्दी आहे. ती राहीलच हो मला वाटतं अजून महाशिवरात्रीपर्यंत ती राहीलच माताजी मला वाटतं म्हणजे ती. राहीलच, कारण त्यांना सुद्धा गाडी फार किलोमीटर पाठी पार्क करायला लावली आहे आणि ते चालत म्हणजे म्हणूनच मी जरा उशिरा क्लास जॉईन केला, कारण त्यांचा फोन चालू होता, ते चालत जात होते. हो ना, हो हो. ती तयारी हा. तर ठेवलीच आहे माताजी, पण इच्छा कुठेतरी खूप आहे म्हणून तीच प्रार्थना नाही की जा, अगदी नक्की जा, यात्रा नक्की जा, व्यवस्थित. इतका बस प्रबळ असलीच पाहिजे. बस बस तेच, आणि भगवंतांना तीच प्रार्थना नाही आहे. मनात त्या हे सगळ्यांच्या मात्र शुभेच्छा त्याच स्ट्रॉंग असू लागतं दे. चालत ती पोचायचं. यात्रा हो हो नक्कीच नक्कीच. त्यामुळे आपण सगळ्यांच्या वरती चालत राहतो त्यामुळे जाणवत नाही, पण चालायला नाही खूप जाणवत. जाणवत लागतं. नाही. आणि कुठेतरी ना हो. ही एक डिवाइन फिलिंग असतं ना, म्हणजे आपण यात्रेच्या ठिकाणी जेव्हा जातो ते एक वेगळंच भावना असतात म्हणा. त्यामुळे हा ते मला वाटतं फिलिंग त्या वेगळंच यांनी असतं. आपण ते हा तेच त्याच्यामुळे तीच आपोआप प्रार्थना. शक्ती येते मला तो वाटतं. खरंच म्हणजे तो भगवंतच आपोआप. देतो हो. शक्ती. कारण हो. इच्छा दिली आहे तिथे म्हणजे ती शक्ती असावी, बस तीच प्रार्थना आहे. तुमच्या सगळ्यांच्या त्याच प्रार्थना असू दे की यात्रा सुखरूप होऊ दे. तर मंगळवारी नक्कीच. आपला वर्ग नसेल, हो. शनिवारी पुन्हा जर जमलं तर मी बुधवार गुरुवारी घेईन, तसं ग्रुपवर टाकेन, अच्छा. तर मग शनिवारी भेटेल. मला हरकत नाही मला. येस. मग आज आपण इकडे थांबवलं तर चालेल का? का चौथा श्लोक चालेल. घेऊ? चालेल चालेल माताजी. चालेल. तर आहेत एक 5 मिनिटं, आपण चौथा श्लोक घेऊया. मला वाटतं खूप मोठा नाहीये श्लोक हो तर हा, चालेल. किंवा मग जरा मोठं आहे तात्पर्य. ठीक आहे, आपण थांबूया इथे. चालेल तुम्हाला? हम्म. हा, हो, कारण ना ते तात्पर्य फार बरंच मोठं मोठं आहे. मोठं तात्पर्य आहे, मोठे त्याच्यामुळे तात्पर्य ना आहेत ते आणि जरा हा विस्तृत प्रमाणामध्ये आपण बघूया, त्यामुळे हरकत नाही. तर आपण हा. थांबू इथे. बुधवार किंवा गुरुवारी शक्य झालं तर मी तसा निरोप टाकते तुम्हाला, ग्रुपवर तसा मेसेज टाकते. ठीक आहे. सो हो चालेल. आपण इथे थांबूया आज. येस. सो मी रेकॉर्डिंग थांबवते. कुणाला काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. 5 मिनिटं आहेत, कारण एक वीक माताजी